महानगरपालिकेच्या एजपूर्व कार्यालयातील असिस्टंट इंजिनियर पाटील यांना काल ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांकडून मारहाण झाली होती। या प्रकरणी मुंबई महानगरपालिका कर्मचाऱ्यांच्या तक्रारीवरून वाकोला पोलिसांनी शिवसेना ठाकरे गटाचे आमदार आणि विभाग प्रमुख ॲडव्होकेट अनिल परब यांच्यासह 25 कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल केला आहे। काल रात्री उशिरा गुन्हा दाखल करून घेण्याची प्रक्रिया पार पडल्यानंतर वाकोला पोलिसांनी माजी नगरसेवक सदा परब, माजी नगरसेवक हाजी हमीद खान, शाखा प्रमुख संतोष कदम आणि शाखा प्रमुख उदय दळवी या 4 जणांना अटक केली आहे। या प्रकरणी अन्य फरार असलेल्या आरोपींचा वाकोला पोलीस शोध घेत आहेत। वाकोला पोलिसांनी वेगवेगळ्या टीम तयार करून फरार आरोपींची धरपकड सुरू केली आहे। या मारहाणीनंतर वाकोला पोलिसांनी 13 जणांना चौकशीसाठी ताब्यात घेतले, मात्र सीसीटीव्ही कॅमेरे तपासल्यानंतर काही जणांना सोडून देण्यात आले। पाहूया दृश्य। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।